जाग यायसाठी आपण जागा इथे आंघोळ करून आहोत. असा खड्डा पडेल. नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला या गगनबावड्याच्या दुरावस्था आपल्याला माहित आहे. अनेक वेळा आपण इथे आंदोलन केली. माझा एक इशारा आहे या आमदारांना आणि खासदारांना, इकडे कधीही गाडी घेऊन आलात तर तुमच्या गाडीच्या समोर मी नागड्यानं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. तरी लवकरात मागचंच आपलं आंदोलन होतं की आमदार खासदार या रस्त्याला ज्यावेळी येईल त्यांच्या समोर आपण नागडहून आंदोलन करणार होतो. तर आपल्याला आता नागडहून आंदोलन करणार लागणार नाही आहे, कारण त्या व्हिडिओची दखल घेऊन असे आपले खड्डे मोजण्यात आलेले आहेत. डांबरीकरण करण्यात आलेलं आहे. इकडे